हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू रेश्मा. तर आज आपण आषाढ एकादशी निमित्त पेंटिंग करतोय. आषाढ एकादशी म्हटले की आपल्याला माहिती असते ती म्हणजे आळंदी ते पंढरपूर वारी. आषाढ एकादशीलाच महा एकादशी असेही म्हटले जाते. तसेच या एकादशीला देवशयनी एकादशी असेही म्हटले जाते. त्याचे कारण म्हणजे मनुष्याचे एक वर्ष हे देवांचे एक अहोरात्र असते. दक्षिणायन ही देवांची रात्र असून उत्तरायण हा त्यांचा दिवस असतो असे मानले जाते. आषाढ महिन्यात कर्क संक्रांतीला उत्तरायण पूर्ण होऊन दक्षिणायन सुरू होते, म्हणजेच देवांची रात्र सुरू होते. म्हणून आषाढ एकादशीला देवशयनी एकादशी असे म्हणतात. या दिवशी पंढरपुरास आळंदीहून ज्ञानेश्वरांची, देहूहून तुकारामांची, त्र्यंबकेश्वरहून निवृत्तीनाथांची, पैठणहून एकनाथांची आणि उत्तर भारतातून कबीरांची पालखी येते. आषाढ एकादशी हा या महिन्यातील अत्यंत आनंदाचा दिवस असतो. या दिवशी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ठिकठिकाणाहून लाखो भाविक विठ्ठल नामाचा गजर करत पंढरपुराला पायी चालत जातात आणि चंद्रभागेत स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेतात. आषाढीच्या वारीस सुगीची उपमा दिलेली आहे, कारण शेतकरी आपल्या शेतात पेरणी करून वारीला निघतात आणि ते घरी परत जाईपर्यंत शेत जोमाने वाढण्यास सुरुवात झालेली असते. हे पिकलेले धान्य ज्याप्रमाणे शेतकरी वर्षभर वापरतो, त्याचप्रमाणे आषाढी वारीच्या दिवशी वारकरी प्रेमाची साठवण करतो व तेच वर्षभर व्यवहारात वापरतो. हे आहे आषाढी एकादशीचे महत्त्व आणि माहिती. माऊली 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 ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, तुकाराम निवृत्ती, निवृत्ती ज्ञानदेव, ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, सुपान मुक्ताबाई एकनाथ, एकनाथ नामदेव, तुकाराम, नामदेव तुकाराम निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान मुक्ताबाई, एकनाथ, नामदेव, तुकाराम. माऊली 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 ज्ञानेश्वर माऊली.
तुला साथ आली तुझ्या लेकरांची अलंकापुरी आज भारावरी वसावारीचा घेतला पावलांनी आम्हा वाळवंटी तुझी सावली गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नानावली तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी जीवाला तुझी आस गाला गली जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हाले करांची विठू माऊली तुझी वाट रात्रंदिनी घेतला पावला निवसा टाळ घोषातून साध येते तुझी धावते वैष्णवाला दिशा ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी जीवाला तुझी आस गा लागली जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हाले कराची विठू माऊली
प्लीज लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू फॉर वॉचिंग. बाय बाय.